महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कसबा विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार अजय बबन शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजय करा. यांची खून रेल्वे इंजिन. रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून अजय शिंदे यांनाच विजय करा. मतदान दिनांक 21 ऑक्टोबर सकाळी 7 ते सायंकाळी 5:30. लक्षात ठेवा रेल्वे इंजिन. लक्षात ठेवा कसब्याचा विजय आपला अजय. येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सर्वात कमी जागा निवडून येतील असे भाकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. मावळ मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय उर्फ बाळा बेगडे यांच्या प्रचारासाठी तळेगाव दाभाडे येथे आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, माजी आमदार दिगंबर भेगडे, रूपलेखा ढोरे, आमदार प्रसाद लाड, भाजपचे जिल्हाध्यक्ष गणेश भेगडे, सूर्यकांत वाघमारे, रवींद्र भेगडे, भास्करराव महासळकर, नगराध्यक्षा सुरेखा जाधव, चित्रा जनगाडे आदी उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, राष्ट्रवादीला नॅनो पार्टी बनवणार असे भाकीत मी लोकसभेच्या निवडणुकीत केले होते, त्यानुसार मी केले असून आता विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सर्वात कमी जागा येतील असे भाकीत मी करतो आहे. सध्या विरोधी पक्षांची अवस्था बिकट झाली असून त्यांच्याकडे प्रचाराचे कोणतेही मुद्दे शिल्लक नसल्याने ते सैरभैर झाले आहेत असेही फडणवीस यांनी सांगितले. बंधुभगिनींनो, मोदीजींच्या नेतृत्वात आपली स्वप्न पूर्ण होतात. एकसंघ भारताचं स्वप्न आपण बघितलं. या भारतामध्ये जम्मू काश्मीर तर होतं, पण 370 कलमांमुळे जम्मू काश्मीरला वेगळा दर्जा होता. जम्मू काश्मीरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं भारताचं संविधान लागू नव्हतं. जम्मू काश्मीरमध्ये भारताचे कायदे लागू नव्हते. जम्मू काश्मीरमध्ये भारतातलं दलित आदिवासी ओबीसीचं आरक्षण लागू नव्हतं. आणि जम्मू काश्मीरमध्ये भारताच्या तिरंगा झेंड्यापेक्षा जम्मू काश्मीरचा स्वतंत्र झेंडा होता आणि त्यालाच जास्त मान होता. मोदीजींनी 370 कलम रद्द केलं. या ठिकाणी 370 कलम रद्द झाल्यामुळे भारताचं संविधान जम्मू काश्मीरला लागू झालं. भारताचे कायदे जम्मू काश्मीरला लागू झाले. दलित आदिवासी ओबीसीचं आरक्षण जम्मू काश्मीरमध्ये लागू झालं. आणि सगळ्यात महत्वाचं काही असेल तर या 15 ऑगस्टला ज्यावेळी मुंबईमध्ये मी भारताचा तिरंगा झेंडा फडकवला, ज्यावेळी दिल्लीमध्ये मोदीजींनी भारताचा तिरंगा झेंडा फडकवला, 70 वर्षानंतर पहिल्यांदा पूर्ण आन बान शान सहित भारताचा तिरंगा झेंडा श्रीनगरला फडकला, जम्मूला फडकला, लडाखला फडकला. अरे मोदीजींच्या नेतृत्वात मजबूत भारत आपण तयार करतोय. पण माझा प्रश्न काँग्रेस पार्टीला आहे की ज्यावेळेस तिरंगा फडकायची वेळ या जम्मू काश्मीर मध्ये येत होती, भारताचं संविधान लागू करण्याची वेळ जम्मू काश्मीर मध्ये येत होती, सांगा तुम्ही त्यावेळी 370 रद्द करण्याकरता विरोध का केला? माझा सवाल आहे पवार साहेबांना, पवार साहेब तुमच्या पार्टीचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, मग या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने राष्ट्रविरोधी लोकांची साथ का दिली? 370 रद्द करण्याकरता तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मतदान का केलं नाही याचं उत्तर पवार साहेब सांगा. आणि त्यानंतरच राष्ट्रवादीचं बिरुद या ठिकाणी मिरवा. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक मजबूत राष्ट्र तयार होत आहे. त्यांच्या सोबतीनं एक समृद्ध महाराष्ट्र तयार करायचा आहे. या समृद्ध महाराष्ट्राकरता शिवबाच्या भूमीतून या मावळातून शिवबाचा एक मावळा मला हवा आहे. मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, बाळा फेगडेला 21 तारखेला तुम्ही रेकॉर्ड मतानं निवडून द्या. बाळा भाऊ मागच्या वेळी 28,000 मतानं आले होते, यावेळी जर तुम्ही बाळा भाऊला 56,000 मतांनी निवडून दिलं तर बाळा भाऊला राज्यमंत्री नाही मंत्री म्हणून मी या ठिकाणी पाठवे एवढंच आपल्याला आश्वासित करतो. आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.